वात, पित्त, कफ यांचा समतोल साधण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम, योगासनं आणि प्राणायाम करणं हे खूप गरजेचं आहे. वात, पित्त, कफ यांचा समतोल साधण्यासाठी तुम्ही अ, नियमित आणि मर्यादित भोजनाचा स्वीकार करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये 2 वेळेसचं जेवण हे जास्ती प्रशस्त आहे. कारण 2 जेवणाच्या मध्ये जे काही अंतर असतं, ज्याच्यामध्ये अतिरिक्त वाढलेले दोष पचायला मदत होते आणि दोष साम्यावस्थेमध्ये यायला मदत होते. शक्य असेल तर आठवड्यातून एकदा लंघन, उपवास करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामुळे सुद्धा दोष साम्यावस्थेमध्ये राहण्यासाठी मदत होऊ शकते. तुमचं त्रिदोष साम्यावस्थेत राहण्यासाठी च्यवनप्राश सारखं रसायन औषध तुम्ही नियमित सेवन करा. तुमचे त्रिदोष साम्यावस्थेत राहण्यासाठी मदत होऊ शकेल.